नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc IQ या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण प्राचीन भारताचा इतिहासवर एक महत्त्वपूर्ण टॉपिक आणला आहे. तर हा टॉपिक तुम्हाला थंबनेलवरून समजला असेल की कोणता आहे. तर या टॉपिकवर मागचे जर तुम्ही क्वेश्चन पेपर पाहिले राज्यसेवेचे पूर्वज परीक्षेचे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये जाणवून की 1-2 क्वेश्चन तरी हमखास या टॉपिकवर आपल्याला विचारलेले जातात. त्याच्यामुळे आपण हा टॉपिक आणि जे प्राचीन भारताचा इतिहास आहे तो येथे कंप्लीट करू. चला तर सुरू करूया. तर बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी काही प्राचीन भारतातील इतिहासातील महत्त्वपूर्ण काही माहिती आहे बघा, ती पहा. तर भारतीय इतिहासातील महत्त्वपूर्ण माहिती. भारतीय लोकांमध्ये इतिहासाप्रती हे काय होते, थोडे जागरूक होते आणि त्यांना लेखनसंबंधी थोडी काय होती, माहिती होती. पहिल्यापासूनच त्यांना माहिती होती. नंतर WH मॉर्लेट यांनी काय केलं होतं, राजकीय इतिहास व आर्थिक विकास यासंबंधी काय केलं होतं, लिखाण केलं होतं. आता हे पॉईंट तुम्ही म्हणता कशासाठी दिले, तर डायरेक्ट विचारलं पर्यायामध्ये विचारत की खालीपैकी कोणी राजकीय इतिहास व आर्थिक विकासावर लिखाण केलेलं आहे. किंवा खालचा प्रश्न आहे बघा, भारतीय सिक्के याला कोणता अभ्यास केला जातो, याला न्यूमिस्मॅटिक्स असं सुद्धा म्हणतात. तर असे डायरेक्ट क्वेश्चन विचारले जातात, त्याच्यामुळे हे की पॉईंट आपण घेतलेले आहेत. त्यानंतर भारतीय सिक्के याबद्दल अभ्यासाला काय म्हणतात, न्यूमिस्मॅटिक्स असं म्हणतात. त्यानंतर रोमिला थापर हे काय भारतीय इतिहास संबंधित आहेत, म्हणजे त्यांनी भारतीय जे इतिहास आहे बघा या संबंधित लेखक आहेत, मोठे लेखक आहेत बघा. बिपिनचंद्र रोमिला थापर हे महत्त्वपूर्ण मोठे लेखक आहेत. त्यानंतर मोहम्मद पेंगबर यांनी जे कथन केलं आहे बघा, म्हणजे काय वाक्य आहे त्यांचे, तर त्यांना हदीस म्हटलं जातं. नंतर DD कोशंबी यांनी इंट्रोडक्शन टू द स्टडी ऑफ इंडियन हिस्ट्री हे त्यांनी पुस्तक लिहिलं आहे, हे महत्त्वपूर्ण पुस्तक आहे. त्यानंतर आपण बघा, सुरुवातीचा जो कालखंड आहे बघा त्याचं वर्गीकरण केलं आहे. भारतीय इतिहासात जे प्राचीन इतिहास आहे बघा, त्याचं जो सुरुवातीचा कालखंड आहे याचं वर्गीकरण कसं केलं आहे बघा. पहिलं पुराश्मयुग, नंतर मध्य अश्मयुग, नंतर नवाश्मयुग आणि ताम्रपाषाण युग. त्याला धातुयुगसुद्धा असं म्हणतात. त्यानंतर सिंधू संस्कृती, नंतर वैदिक संस्कृती, अशा प्रकारे काय केलेलं आहे, या प्राचीन भारताचं वर्गीकरण केलं आहे. सुरुवातीचं जे वर्गीकरण आहे ते केलं आहे. तर एक बघा सूचना आहे तुम्हाला की ही आकडेवारी बघा, तुम्हाला 5000 ते 10,000 ही आकडेवारी वेगवेगळ्या पुस्तकात वेगवेगळी सांगितली. काहींनी 5000 ते 10,000 पुराश्मयुग युग आहे, पण कन्फ्युजन कुठं होतं, मध्य पाषाण युग व नव अश्मयुग यामध्ये आकडेवारी व्यवस्थित त्यांनी दिलेली नाही. तर आपण जी स्टँडर्ड आहे, काही महत्त्वाची मोठे मोठे पुस्तकं आहे त्याच्यातली ही आकडेवारी डायरेक्ट घेतलेली आहे. तर पुराश्मयुग आहे बघा, याचा जे कालखंड होता तो 5000 ते 10,000च्या दरम्यान, 50,000 ते 10,000 इसवी सन पूर्व कालखंडात होता. तर त्या काळातले तुम्हाला चित्रावरून समजलं असेल की जे लोक होते ते कोणत्या प्रकारे राहत होते. नंतर मध्य पाषाण युग याचा कालखंड 10,000 ते 7,000 इसवी सन पूर्व कालखंडात आहे. त्यावेळी त्यांना थोडे घरे विकसित झाली होती आणि थोडे हत्यारामार्फत ते शिकार करीत होते. त्यानंतर नवाश्मयुग या कालखंडामध्ये ते शेती वगैरे करू लागले होते. याचा कालखंड होता 7,000 ते 5,000 इसवी सन पूर्व कालखंडामध्ये. तर तुम्हाला चित्रावरून समजत असेल. त्यानंतर ताम्रपाषाण युग बघा, ताम्रपाषाण युगचा कालखंड हा 5,000 ते 1,000 इसवी सन पूर्व कालखंडात आहे. तर ध्यानात ठेवा, ताम्रपाषाण युगामध्ये अनेक याला धातुयुगसुद्धा म्हटलं जातं. आपण म्हणतो ना, वैदिक संस्कृती, सिंधू संस्कृती याच काळामध्ये ती येते. तर बघा, चलोथिक एज सुद्धा म्हटलं जातं. याच्यामध्ये हत्यारांचा वापर मोठ्या प्रमाणात, ब्रॉन्झ एज किंवा कॉपर एज सुद्धा म्हटलं जातं याला. त्यानंतर सिंधू संस्कृती प्राचीन डेव्हलप संस्कृती अशी म्हटली जाते. 3,500 ते 1,750 इसवी सन पूर्व कालखंडामध्ये ही झाली. तर याच्यामध्ये कन्फ्युजन हे नका देऊ, याच्यावर हमखास क्वेश्चन आपल्याला विचारले आहेत. मागच्या दर 1-2 वर्षाच्या पूर्वपरीक्षेचे क्वेश्चन पेपर जर पाहिले तुम्हाला याच्यावर क्वेश्चन नक्कीच भेटेल. बघा पूर्वपाषाण काळ. आता पहिला टॉपिक सुरू करणार आहे. पूर्वपाषाण काळ म्हणजे काय काळ बघा, 50,000 इसवी सन पूर्व ते 10,000 इसवी सन पूर्व हा कालखंड आहे बघा. तर बघा, सर्वप्रथम शोध कोण लावला होता, म्हणजे भारताचं सुरुवातीला म्हणत जायचे की भारताला काय असा प्राचीन इतिहास नाही, पण रॉबर्ट ब्रूस होता. यांनी जम्मूदास ठिकाणी काय केलं, एक संशोधन केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्याला प्राचीन भारताची काही माहिती थोडी भेटली त्याच्यामध्ये. म्हणून याला काय म्हटलं जातं, भारताचं जे द फादर ऑफ इंडियन प्री हिस्ट्री, म्हणजे जे प्राचीन इतिहास आहे भारताचा त्याचा फादर असं म्हटलं जातं. म्हणजे जनक, प्राचीन भारताचा जनक आहे. भारतीय जे प्राचीन भारत आहे त्याचा जनक आहे, कारण यांनी संशोधनास पहिल्यांदा सुरुवात केली. तर रॉबर्ट ब्रूसचं चित्र आहे समोर, तुम्हाला ध्यानात ठेवा, आपल्याला क्वेश्चन विचारू शकतात. सुरुवात कधी झाली, 1863 झाली ती, आणि ते कुठं सुरुवात केली ती, मद्रासीतून. त्यानंतर पूर्वपाषाण काळात सर्वात प्राचीन संस्कृती म्हणून रावळपिंडीच्या जवळ सोन नदीपाशी येते बघा.
सोन नदीचा संपर्क येतो बघा पूर्वपाषाण काळामध्ये. तर ही सोन नदीपाशी जे काही दगड सापडले होते ते आपण म्हणतो ना क्वार्ट्जचे दगड ते वापरत होते त्या काळी. सोन नदीच्या नदीमध्ये सापडले होते म्हणून त्याला सोन नदी संस्कृती असे म्हणतात. तुम्हाला सोन नदी दाखवलं असं बघा चित्र. तर ह्या सोन नदीत ते दगड सापडले होते आणि याच्यात काही अवशेष सापडले होते म्हणून, आणि ते अवशेष त्या काळातील होते 50,000 पूर्व ते 10,000 इसवी या काळामध्ये होते. ह्या नदीमध्ये जे दगड सापडले होते बघा, दगड वाहत होते, त्यांना पेबुल म्हणत होते. हिंदू शब्द आहे हा पेबुल. तर हा पेबुल यानंतर मराठीत ते पेच म्हणतात. पूर्वपाषाण काळातील जे लोक होते बघा यांचे निवासस्थान कसं होतं, तर हे गुहेमध्ये होते. म्हणजे प्राकृतिक गुहेमध्ये काय करीत होते ते राहत होते, मोकळ्या आकाशाखाली राहत होते. तुम्हाला चित्रावरून समजून बघा. तर हे या ठिकाणी बघा हा कालखंड आहे. MP पण सापडतात, महाराष्ट्रात पाटणी या ठिकाणी सुद्धा सापडतं. आपण ते पुढं पाहणार आहे. नंतर बघ महाराष्ट्रात हे गुहेमध्ये कसं राहतं, शिकार कशी करत होते, नदीकाठी त्यांची वसत असायची. पाटण्या ठिकाणी शाहमृगचे अंडे सापडले होते ही माहिती. तर आपण पाहू यांचं निवासस्थान होतं कुठं, गुहेमध्ये. ध्यानात ठेवा पूर्वपाषाण काळ आहे किंवा पूर्व अश्मयुग म्हणतो आपण, तर किंवा आद्य अश्मयुग. तर ह्या कालखंडामध्ये जे लोक होते ते गुहेमध्ये राहत होते किंवा मोकळ्या आकाशाखाली झोपत होते. आणि जे सर्व वस्तू वापरत होते ते कशापासून होत्या, दगडापासून होत्या किंवा पाषाणापासून होत्या. यांचं जे भोजन असायचं मित्रांनो, तर ते होतं कोणतं, कच्चं भोजन असायचं. नंतर कच्चे मांस असायचं, कंदमुळे व इतर फळे हे त्यांच्या काय असायचं महत्त्वपूर्ण भोजन होतं. ते जीविकेसाठी त्याच्यावर निर्भर होतात. आता या काळातील काही अवशेष होते काही पूर्ण भारतामध्ये सापडले. तुम्हाला बघा MP, UP, पुन्हा वायव्य प्रांत, बिहार आणि खाली दक्षिण मद्रासपर्यंत याचे अवशेष सापडले होते बघा. ध्यानात ठेवा आपल्याला क्वेश्चन डायरेक्ट विचारू शकतात की खालीपैकी कोणत्या ठिकाणी पुराश्मयुगाचे अवशेष सापडले होते. पर्यायामध्ये भीमबाटका देतील किंवा महाराष्ट्रातलं पाटणे देतील, ते ध्यानात ठेवता आलं पाहिजे. गंगा व सिंधू नदीकाठी यांचे अवशेष काय अजून भेटलेले नाही. तर बघा कोणकोणत्या ठिकाणी हे अवशेष सापडले पुराश्मयुग काळातील, ध्यानात ठेवा. तर भीमबेटका म्हणून आहे MP मधलं, तिथं सापडलं होतं. बेलांग UP मधलं एक ठिकाण आहे बघा, ते बेलांग 3 सापडलं होतं. नंतर पाटणे या ठिकाणी महाराष्ट्रात जे कोल्हापूर आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाटणे एक ठिकाण आहे बघा. पाटणे या ठिकाणी काय झालं होतं, पुराश्मयुग काळातील अवशेष 50,000 ते 10,000च्या काळातील, इसवी सन पूर्व 50,000 ते 10,000 काळातील एक अवशेष सापडलं. ते होते शाहमृगचे अंडे होते बघा. शाहमृगचे अंडे होते आणि हे ते सापडले होते. ओके, तुम्हाला चित्र दाखवलं आहे बघा. तर हे पाटणी या ठिकाणी सापडलं होतं. वायव्य प्रांतात पण सापडले ते. अशा प्रकारे आपण माहिती पाहिली. तर मित्रांनो ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली पूर्वपाषाण काळातील, तर ते नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पण याच्यातले महत्त्वपूर्ण टॉपिक ध्यानात ठेवा. एक म्हणजे रॉबर्ट ब्रूस, हे याला फादर ऑफ इंडियाच प्री हिस्ट्री म्हणतात. हे जे होते पूर्वपाषाण काळातील लोक हे काय खात होते, पूर्वाश्मयुग म्हणा पूर्वपाषाण काळ म्हणा दोन्ही एकच नाव आहे. तर आणि ते महाराष्ट्रात कुठे अवशेष, आपल्या महाराष्ट्र दृष्टीने पाटणे या ठिकाणी सापडले अवशेष, हे लक्षात ठेवा. थँक्यू मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.